आजकाल मुलं इम्प्रेसिव्ह लुकसाठी पिळदार मिशा आणि रुबाबदार दाढीचा पर्याय निवडतात, पण हे सगळ्यांनाच शक्य होत नाही. त्यामुळे अनेकांना इच्छा असूनही हवा तसा लुक ठेवता येत नाही. या लुकसाठी खूप सारे प्रयत्नही करतात, पण या लुकसाठी काही घरगुती उपाय देखील आहेत. दूध. रोज रात्री कच्चे दूध दाढीवर लावून झोपा, यामुळे केसांची वाढ चांगली होईल. नारळाचं तेल. नारळाच्या तेलात 5 ते 6 कढीपत्त्याची पाने टाकून ते गरम करा. त्यानंतर या तेलाने दाढीला मसाज करा. 10 मिनिटांनी चेहरा धुवून टाका. आवळा. चेहऱ्याला नियमितपणे 10 ते 15 मिनिटे आवळ्याच्या तेलाने मसाज करा. यामुळे त्वचा मुलायम होईलच, तसेच दाढी देखील वाढेल. दालचिनी आणि लिंबू. दालचिनीच्या पावडरमध्ये लिंबाचा रस मिसळा. ही पेस्ट चेहऱ्यावर किमान 15 मिनिटे लावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. सेन्सिटिव्ह स्किन असल्यास दालचिनी आणि लिंबू या दोन्हीमुळे त्वचेवर जळजळ होऊ शकते. यामुळे पॅच टेस्ट करूनच हा उपाय करावा. अशाच अजून व्हिडिओसाठी पाहत रहा लोकमत ऑक्सिजन.